जयवंती बाबू फाउंडेशनचे MITM कॉलेज ओरोस। आमचे कोर्सेस मेकॅनिकल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग, कम्प्युटर इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग, तसेच डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी कोर्सेस BSc IT आणि BSc कम्प्युटर सायन्स। आमची वैशिष्ट्ये अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीची सुवर्ण संधी, तसेच विविध विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि कंपन्यांना भेट। संपर्क 023 62 29 91 95। आमची वेबसाईट www.mitm.ac.in। आयफोनची ऑनलाईन खरेदी करताना 18,000 रुपयांची फसवणूक करणाऱ्या नरेश पुष्कराज मीना, हे वर्ष 21, राहणार माधवपूर राजस्थान या कॉलेज कुमारच्या मुसक्या कणकवली पोलिसांनी राजस्थानमध्ये जाऊन आवळलेत। ऑनलाईन फसवणुकीचा गुन्हा जून 2021 मध्ये घडला होता। विनायक विवेकानंद सामंत, हे वर्ष 26, राहणार कणकवली यानं टेलिग्रामवर स्वस्त दरात आयफोनची जाहिरात पाहून आयफोन खरेदी करायचं ठरवलं। त्यासाठी 6,000 असे 3 वेळा 18,000 ऑनलाईन जमा केले। त्यानंतर बराच कालावधी होऊनही आयफोन न मिळाल्यानं आपण फसलो गेल्याची खात्री पटली व त्यानं पोलिसात धाव घेऊन तक्रार केली। कणकवली पोलिसांनी मोठ्या चातुर्याने या प्रकरणाची तड लावली। पोलीस तपासात QR कोड वरून पाठविलेलं पेमेंट आरोपी नरेश मीना यांच्या बँक खात्यात जमा झाल्याचं स्पष्ट झालं। 15 दिवसांपूर्वी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर खंडागळे यांनी राजस्थानला जाऊन आरोपीचा छडा लावला। त्यावेळी आरोपी नरेश मीना याची BA द्वितीय वर्षाची परीक्षा सुरू होती। पोलिसांनी आरोपी नरेश मीना याला अटक करून न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायालयानं त्याला एकदिवसीय पोलीस कोठडी सुनावली आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू